आपण बघत आहात रेनबो न्यूज, हाक तुमची साद आमची। ध्वजारोहण कार्यक्रमाला कोरोना योद्ध्यांच्या सन्मानपत्र वितरणाचे कोंदण। उपजिल्हा रुग्णालयात सालाबादाप्रमाणे ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला। या औपचारिक कार्यक्रमानंतर कोरोना योद्ध्यांच्या सन्मानपत्र वितरण सोहळ्याचे सोनेरी कोंदण लाभल्याचे चित्र होते। कोरोनाच्या भीतीच्या सावटाखाली संपूर्ण देश असताना आरोग्य कर्मचारी जीवाची बाजी लावून गेले 1.5 वर्ष सेवा बजावत होते। आता रुग्णसंख्या कमी होत असली तरी भविष्यात तिसरी लाट येऊ शकते असे तज्ज्ञांचे मत आहे। नागरिकांच्या प्रतिबंधाच्या त्रिसूत्रीसोबत तपासणी केंद्र सुरू आहे। देश कोरोना मुक्तीकडे जातोय आणि याचे श्रेय आरोग्य यंत्रणेकडून उद्दिष्ट तपासणी उपचार याची अंमलबजावणी सुरू आहे। शासनाने निर्बंध काहीसे शिथिल केले आहेत तरी सुद्धा मात्र आस्ते कदम मार्गक्रमण सुरू आहे। आरोग्य यंत्रणेने सुचवल्याप्रमाणे कमी लोकांच्या उपस्थितीत ध्वजारोहण समारंभ पार पडला। शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार वैद्यकीय अधीक्षकांच्या पुढाकाराने उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले। मालेगाव, मानूर, कळवण, अभोणा येथील कोरोना विलगीकरण काळजी केंद्र व समर्पित आरोग्य केंद्रात सेवा बजावणाऱ्या सफाई कामगार, सुरक्षा रक्षक, राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी, शुश्रूषा कर्मचारी, तांत्रिक कर्मचारी, आहार कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी व प्रशासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात आले। सन्मानपत्र प्राप्तीनंतर अनेकांना आनंदाचे भरते तर काहींना पहिल्यांदाच कुणीतरी आपल्या कामाची दखल घेतल्याची भावना अनावर झाली। आपण एक कुटुंब म्हणून एकत्र येऊन कुठलेही कार्य सहज पार पाडता येते, मग ते युद्ध का असेना, असे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनंत पवार म्हणाले। ते अध्यक्षीय भाषणात बोलत होते। त्यांनी कोरोना चाचणी केंद्र, महिला आंतररुग्ण कक्ष, शस्त्रक्रिया विभाग व अपघात विभागाच्या दैनंदिन कामकाजाचे सुद्धा कौतुक केले। अनुभव सांगायचे तर शब्द फारच कमी आहे। आणि पहिले ज्यावेळेस 5 मेला कोविड सेंटर चालू झालं मानूरला, जे CCC तिथून सुरुवात झाली। त्यानंतर सेकंड फेजमध्ये DCSC चालू झाली, त्यानंतर वैद्यकीय अधीक्षक म्हणून परदेशी आले। आणि DCSCचा जो कोविड काळ होता तो अतिशय भयानक होता। तर ऑक्सिजनचा तुटवडा, त्यानंतर जे काही साधन सामग्री होती, या गोष्टींना फेस करताना प्रचंड अडचणी आल्या। अगदी म्हणजे ऑक्सिजनच्या सिलेंडरबाबत सांगायचं तर मला आठवतं, मी सकाळी 8 वाजता गेलो असताना पिकअप गाडी होती आमच्याकडे, माझ्या बापले वर्गचार कर्मचारी होते। सकाळी 8 वाजता गेलो आणि रात्री 10:30 तिथे थांबूनही जे ड्युरा सिलेंडर भरायला मिळत होतं ते मला भेटलं नाही। अक्षरशः त्या आजूबाजूला त्या विंडोळी परिसरात काही चहा व्यतिरिक्त काहीच भेटत नव्हतं। माझे सहकारी ते ॲम्ब्युलन्स चालक नंदू जाधव, राऊत मोरे यांचे त्यावर मला खूप सहकार्य